आज अपन मैथमेटिक्स का पार्ट टू पाहूया, नाइन्थ मैथमेटिक्स। तो हे चैप्टर्स आहेत, पहिला चैप्टर आहे बेसिक कॉन्सेप्ट्स इन ज्योमेट्री। दुसरा चैप्टर आहे पैरेलल लाइन्स। तीसरा है ट्रायंगल्स। चौथा है कंस्ट्रक्शंस ऑफ लाइन, कंस्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल्स। पांचवा है क्वाड्रिलैटरल। सहावा है सर्कल्स। सातवा ज्योमेट्री कोऑर्डिनेट। एट ट्रिग्नोमेट्री, सरफेस एरिया एंड वॉल्यूम। असे नाइन चैप्टर्स आहेत। तर त्यातला आपण आज पहिला चैप्टर सुरू करूया। सो राइट डाउन हेडिंग बेसिक कॉन्सेप्ट इन ज्योमेट्री। लीला नहीं, एक मिनट। मोठा हेडिंग आहे ना, बेसिक कॉन्सेप्ट इन, ब्लर कसं दिसेल? नेटवर्क प्रॉब्लेम। एक मिनिट, मी मोबाईल मध्ये पाहतो माझ्या। ओके पाहूया ते, मी दाखवतो तुला। यामध्ये आपण वेगवेगळे कन्सेप्ट पाहणार आहोत, पॉइंट लाईन प्लेन। आता पॉइंट म्हणजे काय सांग बरं, पॉइंट म्हणजे काय, पॉइंट म्हणजे काय, पॉइंट म्हणजे तोच सर्कल काढला आणि त्यात म्हणजे आपण एक डॉट दिला की तो पॉइंट होतो। तर सपोज इथे एक ग्राफ असेल असा, आणि हा एक पॉइंट आहे, त्याचं नाव आहे ए। तर त्याला दोन कोऑर्डिनेट्स असतात की एक्स कोऑर्डिनेट असतो आणि वाय कोऑर्डिनेट असतो। ओके सपोज इथे व्हॅल्यू आहे 1 आणि इथे व्हॅल्यू आहे 2, तर या दोघांचं क्रॉस सेक्शन म्हणजे त्याची व्हॅल्यू असते त्या पॉइंटची, म्हणजे ए ची व्हॅल्यू किती येणार, 1,2। हे समजलं का? नंतर लाईन, लाईन म्हणजे काय, सपोज ए पासून एक दुसरा पॉइंट आहे बी, तर त्यांच्या दोघांना कनेक्टिंग जे डॉट्स असतात त्याला लाईन म्हणतो आपण, बरोबर। मग आता याच्यावरून आपण एक्झरसाइज सॉल्व करूया। सो राइट डाउन प्रैक्टिस सेट 1.1 एंड फर्स्ट क्वेश्चन।
सांग मग पहिलेच आंसर किती येईल. डिस्टन्स ऑफ पॉइंट बी टू ई. किती येत आहे? काय करायचंय? एक मी करून दाखवतो. आता आपल्याला हे डिस्टन्स काढायचंय, तर याच्यामध्ये ई ची व्हॅल्यू किती आहे सांग बरं. 5 मायनस बी ची व्हॅल्यू किती आहे? 2. किती आलं डिस्टन्स? थ्री. आता सांग मला दुसऱ्याच, याच डिस्टन्स किती येईल? हेलो. हाँ हाँ माइनस टू किती आलं? माइनस टू प्लस वन इज इक्वल टू नाही. इकडे लक्ष दे एकदा. आपण काय करतो, अगोदर दुसऱ्या पॉइंटची व्हॅल्यू काढतो. ए ची व्हॅल्यू किती आहे? 1. ओके. मायनस जे ची व्हॅल्यू किती आहे? मायनस 2. ओके. आता हे मायनस मायनस काय होणार? प्लस होणार. 1 प्लस 2. समजलं? आता थर्ड तू सांग. मायनस साइन द्यायचे का? साइन प्लस आले ना, प्लस 3. डिस्टन्स कायम प्लस असत, मायनस नसत. मायनस 1 नाहीये. एकदा लक्ष दे इकडे, कोणते पॉइंट आहेत सांग बरं. हा माग उदर आपण सेकंड पॉइंट ची व्हॅल्यू घेतो. किती सी ची व्हॅल्यू? 3. मायनस पी ची व्हॅल्यू किती आहे? मायनस 4. मायनस मायनस परत प्लस. विचारत होती, तुला सांगितलं ना मायनस मायनस प्लस होतो मल्टिप्लिकेशन मध्ये. आता फोर्थ सॉल्व कर. जी, जी, जी,
ए प्लस थ्री माइनस वन माइनस थ्री नाही, परत थोडस व्यवस्थित कर, इकडे लक्ष दे. कोणकोणते पॉइंट्स आहेत? जे आणि एच. हा, एच ची व्हॅल्यू किती आहे? मायनस वन. आणि त्यानंतर मध्ये मायनस साइन लावतो आपण. एच ची व्हॅल्यू किती आहे? जे ची मायनस टू. मग काय होणार? हे मायनस मायनस प्लस होणार. हा, म्हणजे मायनस वन प्लस टू. सांगा तर किती व्हॅल्यू आली? थ्री नाही येत, मायनस वन आहे. मायनस वन प्लस टू. मायनस थ्री नाही येत, व्यवस्थित कर. त्याला आपण असं पण करू शकतो, टू मायनस वन. हा टू अगोदर घेतला, मायनस वन नंतर घेतला. आता सांग. स्क्रीन वर पहा, मी कसं केलंय. वन, समजलं? समजलं का? हॅलो. हो सर. हा, मग आता फिफ्थ चं करेक्ट सांग तुम्हाला व्यवस्थित. किती आलं? प्लस थ्री. व्हेरी गुड. सिक्स सांग याच. ओई. किती आलं? टेन. कस आलं सांग बर, कस केलं? पी आणि जे आहे तर त्याच्या आधीच. हा, ओई. ओके, ओ आणि ई. किती आलं त्याच? टेन. कस आलं सांग बरं, व्हॅल्यू कसं केलंय? फाईव्ह मायनस. ओ ची व्हॅल्यू झिरो आहे. ओ आणि ई नाही, क्यू नाही, ओ आहे. आता सिक्स सेवन सांग पुढचा. पी जे. टू बरोबर आहे. आता लास्ट वन.
किती आलं? स्क्रीन ब्लर झाली. तर मला ते हे काय नंबर्स काय हा बी चा आहे 2 आणि क्यू चा आहे 5 -5 म्हणजे येईल 2 मायनस इन ब्रॅकेट -5 लिहिलं का सगळे आन्सर्स? नाही. हा मग लिहून घे. झालं का लिहून? सर स्क्रीन ब्लर झाली का? आता हॅलो, आता दिसते का व्यवस्थित? हॅलो, मग तिकडेच नेटवर्क इश्यू दिसतोय. इथे तर दिसते मला मोबाईल मध्ये. परत शेअर करा.
No, sir. हाँ दिसते का था नहीं. हाँ हाँ तो दिसता. सो राइट राइट डाउन सेकंड क्वेश्चन. If the coordinate of A is x and that of B is y, then find the distance A comma B. झालं लिहून सांग मग पहिले याचं डिस्टन्स किती येईल. पहिले क्वेश्चन सारखंच काय करतो आपण इज इक्वल प्लस टू दोन्हीकडे प्लस असू दे ना वाय 7 मायनस 1 किती आलं किती आलं डिस्टन्स मायनस आहे प्लस नाही. जेव्हा आपण डिस्टन्स काढतो तेव्हा दोघांचं सबट्रॅक्शन करायचं असतं. आता सांग सेकंडचं एट. व्हेरी गुड 8. थर्ड टेन. 10 व्हेरी गुड. फोर्थ हॅलो किती आलं फोर्थ सांगते किती आलं फोर मायनस फोर. फायनल आन्सर किती आलं डिस्टन्स फोर.
फोर कस आल सांग बर आता हे मायनस मायनस प्लस होणार म्हणजे काय येईल फाईव्ह फाईव्ह काय आहे मायनस आहे मायनस फाईव्ह प्लस फोर याला आपण कसं लिहू शकतो फोर मायनस फाईव्ह नाईन नाही येत व्यवस्थित फोर मायनस फाईव्ह तर ते येतं मायनस वन पण डिस्टन्स कधीच मायनस वन नसतं त्याचा आपण मॉड्युलस घेतो तर ते येतं प्लस वन ओके समजलं का आता सिक्स्थ वन सांग किती येईल डिस्टन्स नाईन नाही इकडे लक्ष दे आता एक मिनिट मायनस सिक्स मायनस थ्री तर कसं करणार आपण इथे खाली लिहितो मी y आहे मायनस सिक्स मायनस x ची व्हॅल्यू किती आहे मायनस थ्री मायनस मायनस काय होणार उलटा करते उलटा करते आता किती एक्झाम्पल झाले त्याला आपण असं पण लिहू शकतो थ्री मायनस सिक्स सांग मग किती आला आन्सर हे कर किंवा हे कर दोन नंबरचा नंबर अगोदर घ्यायचा वाय वाय मायनस एक्स वाय ची व्हॅल्यू मायनस सिक्स आणि मायनस एक्स ची व्हॅल्यू मायनस थ्री म्हणजे ब्रॅकेट मध्ये मायनस येत मग मायनस मायनस प्लस मायनस थ्री पण डिस्टन्स कधीच मायनस नसत मग आपण काय करतो त्याचा मॉड्युलस घेतो प्लस म्हणजे थ्री नेक्स्ट सिक्स्थ वन सॉल्व कर डिस्टन्स कधीच मायनस नसत म्हणजे किती आलं ट्वेल्व नाही येत एकदा लक्ष दे इकडे मायनस एट मायनस मायनस फोर हे मायनस मायनस प्लस होणार म्हणजे किती येणार नुसतं प्लस फोर हा कर ना मायनस एट प्लस फोर किती येईल किंवा असं कर फोर मायनस एट किती येते व्हॅल्यू फोर ट्वेल्व नाही येत तर आन्सर याच फोर आहे समजलं का लिहून घेतलं का सगळं ओके
Write down third question. एक मिनट एक मिनट हेलो सर हाँ सर माझा 2:15 ला क्लास आहे ओके मग स्टॉप करूया आपण.